Fundamental of Nursing, Unit 7, Therapeutic Management. In this, the second topic is inhalation. Previous lecture मध्ये आपण ऑक्सिजन थेरपी शिकलोय. ऑक्सिजन थेरपी कोणत्या पेशंटमध्ये देतात, इंडिकेशन्स काय आहेत ऑक्सिजन थेरपीचे, नर्सिंग रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे ड्युरिंग गिविंग द ऑक्सिजन थेरपी अँड डिफरंट मेथड्स ऑफ गिविंग ऑक्सिजन थेरपी हे आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये घेतलं आहे. आज इनहेलेशन ह्या टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत. इनहेलेशन इज डिफाइंड ॲज टेकिंग एअर or the other drugs into the lungs or into the mouth. Inhalation means जे पफ असतात, जे अस्थमॅटिक पेशंट घेतात पंप, तुम्ही बघितले असाल, त्याला बोलतात इनहेलेशन. यामध्ये दोन मेथड्स येतात, ड्राय इनहेलेशन प्लस मॉइस्ट इनहेलेशन. सेकंड मेथड इज मॉइस्ट इनहेलेशन. Inhalation is defined as the taking air or other vapors into the lungs through mouth or nose. नोजने किंवा माउथने वेपर्स आतमध्ये घेणे रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये, याला बोलतात इनहेलेशन. इट इज द ब्रीदिंग ऑफ वेपर्स कंटेनिंग मेडिकेशन अँड द मेडिकेशन मे बी ॲज पर लिक्विड और इट मे बी अ पावडर फॉर्म. इट मे बी in liquid form or powder form. The type of inhalations are dry inhalation and moist inhalation. The dry inhalation is the fumes from the volatile drugs is known as the dry inhalation. म्हणजे जे पफ असतात त्यामध्ये असतं पावडर फॉर्म असतो आणि ते ड्राय इनहेलेशन, त्याला बोलतात ड्राय इनहेलेशन. किंवा रेसिकॅप्स पण असतात, छोटे छोटे कॅप्सूल्स असतात, त्यामध्ये पावडर असते आणि ते एका डिव्हाइसमध्ये टाकून फोडायचे असतात आणि ते इनहेल करायचं असतं, त्याला बोलतात ड्राय इनहेलेशन. द सेकंड टाइप इज मॉइस्ट इनहेलेशन. द इनहेलेशन ऑफ प्लेन स्टीम और द मेडिकेशन स्टीम. पूर्वीच्या काळी टिंचर बेन्झोइन इनहेलेशन दिलं जायचं. आता वेगवेगळ्या स्टीम इनहेलेशन्स मिळतात, वेपो कॅप्स मिळतात, ते पाण्यामध्ये टाकून त्याचे स्टीम घेतली जाते, त्याला बोलतात मॉइस्ट इनहेलेशन. ओके. इनहेलेशन म्हणजे कुठलेही एअर किंवा वेपर तोंडावाटे किंवा नाकावाटे रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये इनहेल करणे. ओके. या प्रोसिजरला बोलतात इनहेलेशन. The purposes of inhalation to relieve inflammation of mucous membrane in acute cold and sinusitis. Acute cold म्हणजे जर साधी सर्दी, खोकला, पडसं वगैरे झालं असेल तर अशा वेळेला काही जणांना स्टीम वगैरे गरम वाफ घेतल्यानंतर बरं वाटतं, काही जणांना विक्स किंवा बाम लावल्यानंतर बरं वाटतं. विक्स किंवा बाम ही प्रोसिजर लावणे म्हणजे त्याचे जे वेपर्स होतात ते आपल्या रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये जातात आणि आपला म्युकस मेम्ब्रेन त्यामुळे काय होतं, थिक असतो तो थीन होतो, पातळ होतो म्युकस मेम्ब्रेन आणि आपल्याला रिलीफ वाटतो. टू रिलीव्ह द इरिटेशन इन ब्रोंकायटिस अँड वूपिंग कफ बाय मॉइश्चरायझिंग. ज्यांना वूपिंग कफसारखा सिंड्रोम आहे म्हणजे डांग्या खोकला, तर अशा पेशंटमध्ये इरिटेशन होत असतं, थ्रोट इरिटेशन, खूप आपल्याला घशामध्ये जळजळ होणे किंवा इरिटेशन होणे. जेव्हा आपण हे इनहेलेशन देतो मॉइस्ट किंवा ड्राय, तेव्हा त्या पेशंटला बरं वाटतं. टू प्रोव्हाइड अँटीसेप्टिक ॲक्शन्स ऑन द रेस्पिरेटरी ट्रॅक. आपण कुठलेही मेडिकेशन्स दिल्यानंतर आतमध्ये अँटीसेप्टिक ॲक्शन ऑकर होते. टू प्रोव्हाइड वार्म अँड मॉइस्ट एअर फॉलोइंग द ऑपरेशन, फॉर एक्झाम्पल अ ट्रॅकियास्टोमी. ट्रॅकियोस्टोमी असतानाही आपण त्याला वेपर्स किंवा इनहेलेशन, नेब्युलायझेशन या प्रोसिजरने त्याला आतमध्ये मॉइस्ट इनहेलेशन किंवा ड्राय इनहेलेशन देऊ शकतो. टू सॉफ्टन द सिक्रिशन विच आर थिक अँड टिनॅशियस. जे सिक्रिशन्स एकदम थिक झालेलं आहे म्हणजे एकदम चिकट झालेलं आहे असं सिक्रिशन आहे ते पातळ करण्यासाठी आपण इनहेलेशन देतो. टू रिलीव्ह कफ. खोकल्यापासून बचाव करण्यासाठी आपण इनहेलेशन देतो. ओके. हे वेगवेगळे पर्पजेस आहेत. राईट डाऊन द इनहेलेशन. डेफिनेशन ऑफ इनहेलेशन.
Inhalation is defined as taking air or other vapors into lungs through mouth or nose. Types of inhalation. First, dry inhalation. The inhalation of fumes from volatile drugs is known as dry inhalation. Example: menthol, ammonia, nitrous oxide, etc. Second type is moist inhalation. The inhalation of plain steam or the inhalation of plain steam or the steam impregnated with the drugs is known as moist inhalation. Steam or tincture benzoin inhalation. Inhalation is defined as the taking air or other vapors into lungs through mouth or nose. Types of inhalation are dry inhalation. The inhalation of fumes from volatile drugs is known as dry inhalation. Example: menthol, ammonia, nitrous oxide, etc. Second type is moist inhalation. The inhalation of plain steam or the steam impregnated with drugs is known as a moist inhalation. Example: steam or tincture benzoin inhalation. Next, purposes of inhalation. First purpose is
to relieve inflammation of mucous membrane to acute cold and sinusitis. To relieve irritation in bronchitis, जे आपले ब्रॉन्कियल्स असतात त्याला इन्फेक्शन होणे आणि या इन्फेक्शन या गोष्टीला बोलतात ब्रॉन्कायटिस. टू रिलीव्ह द इरिटेशन ऑफ ब्रॉन्कायटिस अँड whooping cough. whooping cough म्हणजे डांग्या खोकला. सायनसायटिस, जे आपल्या सायनसेस असतात आतमध्ये त्याला इन्फेक्शन होणे. इन्फेक्शन म्हणजे आयटिस, ज्या ज्या गोष्टीला इन्फेक्शन होतं त्याला आयटिस हा वर्ड लास्टला लावला जातो. ओके, सायनसायटिस, ब्रॉन्कायटिस, पँक्रेटायटिस, ते कोणत्याही गोष्टीला इन्फेक्शन होऊ शकतं. इन्फेक्शन म्हणजे आयटिस, लास्टला आयटिस लावलं जातं, त्याला बोलतात इन्फेक्शन. To provide antiseptic effect on respiratory tract. To provide warmth and moist air following operation. Example, tracheostomy. स्टॉमी म्हणजे ओपनिंग. ओके, कोलोनोस्टॉमी, ट्रॅकिओस्टॉमी. स्टॉमी जिथे लास्टला लागतो तिथे ओपनिंग म्हणजे कुठलेही आर्टिफिशियल ओपनिंग तयार करणं, ट्रॅकिओस्टॉमी. To soften the secretions which are thick. To relieve cough. Purposes of inhalation: to relieve inflammation of mucous membrane, to acute cough, cold and sinusitis, to relieve irritation in bronchitis and whooping cough, to provide antiseptic effect on respiratory tract, to provide warmth and moist air following operation. Example, tracheostomy. To soften the secretions which are thick, to relieve cough. General instructions while giving the moist inhalation: the temperature of water should be remain between 120 to 160 degree Fahrenheit.
water is inhaled should remain just below the spout. म्हणजे मॉइस्ट इनहेलेशन देताना नेल्सन इनहेलर यूज केलं जातं. हे नेल्सन इनहेलर आहे. यामध्ये लिक्विड टाकलं जातं, वॉटर टाकलं जातं, त्यामध्ये टिंचर बेन्झोइन ॲड केलं जातं किंवा अदर कुठले मेडिसिन्स असतात ते ॲड केले जातात आणि इनहेल करायला सांगतात पेशंटला. ओके. मॉइस्ट इनहेलेशन ज्यांना द्यायची गरज लागते त्यांना असं नेल्सन इनहेलरनी इनहेलेशन दिलं जातं. जेव्हा आपण उकळतं पाणी यात टाकतो तेव्हा हे स्पाउटच्या खाली पाहिजे. ही जी सोंड आहे त्याच्या खाली हे पाण्याची लेवल पाहिजे. जर पाणी वरपर्यंत आलं तर इथून बाहेर येऊ शकतं. ओके. आणि पेशंट भाजू शकतो. सो जनरल इन्स्ट्रक्शन्स: द टेम्परेचर ऑफ वॉटर शुड रिमेन बिटवीन 120 to 160 degree Fahrenheit. Water in the inhaler should remain just below the spout to avoid burning. The spout of inhaler must be placed to such a way that the patients can't touch this spout. म्हणजे आपण जेव्हा हा इनहेलर देतो तेव्हा पेशंट या साईडला बसलेला पाहिजे आणि ही स्पाउट असते ती पेशंटच्या अपोजिट डिरेक्शनला पाहिजे. जेव्हा तो इनहेल करतो आणि एक्सेल करतो तेव्हा इथून वाफ बाहेर येणार. ओके. आणि त्या वाफने त्याला भाजलं किंवा पोळलं नाही पाहिजे. म्हणून द स्पाउटची दिशा असते ती पेशंटच्या अपोजिट डिरेक्शनला हवी. द स्पाउट ऑफ द इनहेलर मस्ट बी प्लेस इन सच अ वे दॅट द पेशंट कांट टच इट अँड पुट द फेस टू द स्पाउट. कीप द पेशंट वार्म अँड प्रिव्हेंट ड्राफ्ट बिफोर, ड्युरिंग अँड आफ्टर इनहेलेशन. पेशंट जेवलेला नाही पाहिजे बिफोर गिविंग इनहेलेशन अँड आफ्टर गिविंग इनहेलेशन. तुम्ही जेव्हा नेब्युलायझेशन, आता मोस्टली सगळीकडे नेब्युलायझेशन दिलं जातं, ड्राय वेपर्स दिले जातात पेशंटला. यामध्ये काय केलं जातं, बिफोर गिविंग द नेब्युलायझेशन पेशंटला सांगायचं असतं की तुम्ही आता जेवू नका किंवा कुठलेही ड्रिंक घेऊ नका किंवा नेब्युलायझेशन दिल्यानंतरही अर्धा तास तुम्ही काही खाऊ नका, जेणेकरून पेशंट तो जो वार्म इफेक्ट असतो जो आपण मेडिसिन दिलेला असतो तो इफेक्ट निघून जाईल. म्हणून पेशंटला या इन्स्ट्रक्शन्स द्यायच्या असतात. वेन द व्होल्टाइड ड्रग्स आर यूज, कीप द क्लायंट आईज क्लोज टू प्रिव्हेंट द ड्रग इरिटेशन्स टू द कंजंक्टिव्हा. जेव्हा आपण नेब्युलायझेशन देतो तेव्हा पेशंटला सांगायचं डोळे बंद करा. डोळे बंद केल्याने काय होतं, जे कंजंक्टिव्हा आहे, जो व्हाईट कंजंक्टिव्हा आहे डोळ्याचा, तिथे इरिटेशन होणार नाही. जर ते ओपन ठेवलं पेशंटनी तर तिथे इरिटेशन होऊ शकतं, पेशंटचे डोळे लाल पण होऊ शकतात. ऑब्झर्व द पेशंट्स क्लोजली थ्रू आउट द प्रोसिजर. जेव्हा आपण ही प्रोसिजर कॅरी करत असतो थ्रू आउट प्रोसिजर पेशंटला ऑब्झर्व करायचं आहे. पेशंटचे सिक्रेशन्स, त्यांना कफ येतो आहे की नाही, जोराजोरात खोकला येतो आहे आणि खोकला आल्यानंतर त्या कफ पडतो आहे की नाही, हे सर्व ऑब्झर्वेशनमध्ये तुम्ही लिहायचं असतं नर्सिंग नोट्समध्ये. ओके. जनरल इन्स्ट्रक्शन्स राईट डाऊन.
हे इनहेलर आहे नेल्सन इनहेलर. ओके. मोस्टली आता यूज नाही होत. गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये असतील अजूनही, पण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कुठे दिसणार नाही. मोस्टली आता नेबुलायझेशन दिलं जातं पेशंटला. जनरल इन्स्ट्रक्शन्स. First, the temperature of water should remain between 120 degree to 160 degree Fahrenheit. Water in inhaler should remain just below the spout to prevent scalding म्हणजे पोळणे. The spout of inhaler must be placed opposite direction of the patient. And keep the patient warm during and after inhalation. When volatile drugs are used, keep the patient's eyes closed to prevent irritation to conjunctiva. Observe the patient throughout the procedure. These are general instructions while giving inhalation. Preliminary assessment. Check the doctor's order before giving inhalation, the specific orders about the inhalation medicine, then general condition and diagnosis of the patient, self-care ability to follow the instruction,
टाईप, ड्युरेशन अँड मेडिकेशन ऑफ इनहेलेशन, आर्टिकल्स अवेलेबल इन द युनिट. प्रिलिमिनरी असेसमेंटमध्ये तुम्हाला डॉक्टर्सच्या ऑर्डर फॉलो करायच्या आहेत. डॉक्टर्सने कोणतं मेडिसिन यूज करायला सांगितलं आहे इनहेलेशन देताना. वेगवेगळे मेडिसिन्स असतात. व्हिडिओकॉर्ट असतं, फॉर्मनाइड असतं, किंवा साधं NS इनहेलेशन देऊ शकतो आपण, नेबुलायझेशन. अँड टिंचर बेन्झॉइन इनहेलेशन येतं, साधं स्टीम इनहेलेशन येतं. हे वेगवेगळे प्रकार आहेत. तर डॉक्टरांच्या ऑर्डर्स चेक करायचे आहेत. कोणत्या पेशंटसाठी लिहिलं आहे नेबुलायझेशन किंवा इनहेलेशन, कोणत्या टाईपचं दिलं आहे, ड्राय दिलं आहे का मॉइस्ट इनहेलेशन दिलं आहे, हे फाइंड आउट करण्यासाठी तुम्हाला डॉक्टरांच्या ऑर्डर्स चेक कराव्या लागतील. द डॉक्टर्स ऑर्डर फॉर एनी स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन, जनरल कंडिशन अँड डायग्नोसिस ऑफ द पेशंट. पेशंटची जनरल कंडिशन कशी आहे ती तुम्ही पहिली फाइंड आउट करायची आहे. अँड डायग्नोसिस ऑफ द पेशंट. देन सेल्फ केअर ॲबिलिटी टू फॉलो द इन्स्ट्रक्शन्स. तुमच्या इन्स्ट्रक्शन्स पेशंट फॉलो करू शकतो का हे बघायचं आहे. पेशंट अनकॉन्शियस असेल तर ते तुमचे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करू शकणार नाही, कारण आपण कधी कधी व्हेंटिलेटरच्या पेशंटला पण इनहेलेशन देतो बाय नेबुलायझेशन. व्हेंटिलेटरला कनेक्शन्स असतात नेबुलायझेशनचे, त्या नेबुलायझेशनने आपण देऊ शकतो. पण अशा वेळेला पेशंट कॉन्शियस असू शकतात किंवा कॉन्शियस नसू शकतात, अनकॉन्शियस असू शकतात. सेल्फ केअर ॲबिलिटी सेल्फ केअर ॲबिलिटी टू फॉलो द इन्स्ट्रक्शन हे चेक करायचं आहे. टाईप, ड्युरेशन, मेडिकेशन ऑफ इनहेलेशन, कोणत्या टाईपचं इनहेलेशन आहे, मेडिकेशन काय टाकायचं आहे हे चेक करायचं आहे. आर्टिकल्स अवेलेबल इन द युनिट. जर नेल्सन इनहेलरनी सांगितलं आहे मॉइस्ट इनहेलेशन द्यायला सांगितलं आहे, त्याच्यासाठी स्टीमर आहे का किंवा नेल्सन इनहेलर आहे का तुमच्या वॉर्डमध्ये हे बघायचं. ओके, हे सर्व येतं प्रिलिमिनरी असेसमेंट whenever you are giving the inhalation. Next is the airway maintenance. एअरवे मेंटेनन्स तुम्ही कोणत्या कोणत्या पेशंटमध्ये करणार. एअरवे मेंटेनन्स ज्या पेशंटमध्ये एअरवे ब्लॉक झालेला आहे कुठलीही गोष्ट अडकल्यामुळे. ओके, एअरवे ब्लॉक झालेला आहे किंवा काही पेशंटमध्ये ट्रॅकिओस्टोमी, फॉर एक्झाम्पल ट्रॅकिओस्टोमी पेशंटमध्ये सिक्रिशन्स खूप घट्ट झालेले असतात आणि त्यामुळे एअरवे पॅक होतो. सो अशा पेशंटमध्ये तुम्ही एअरवे मेंटेनन्स करणार. किंवा अस्थमॅटिक पेशंट आहे, अस्थमॅटिक पेशंटमध्ये ब्रॉन्किल्सला इन्फेक्शन झाल्यामुळे, ब्रॉन्कायटिस किंवा ब्रॉन्कॅक्टिसिस झाल्यामुळे पेशंटचा एअरवे ब्लॉक होऊ शकतो, नॅरो एअरवे होऊ शकतो इन्फेक्शनमुळे. जे तुमचा ट्रॅकी आहे तो नॅरो होऊ शकतो इन्फेक्शनमुळे आणि अशा वेळेला त्याला डायलेटर्स यूज करावे लागतात. डायलेटर्स म्हणजे वेगवेगळे मेडिसिन्स असतात जे ब्रॉन्किओल्स आणि ब्रॉन्कायटिसना डायलेट करतात. सो एअरवे मेंटेनन्स डेफिनेशन इज लॅरेंजियल मास्क एअरवे इज अ कर्व वाईड बोर ट्यूब विथ द इन्फ्लेटेबल कफ. एअरवे मेंटेनन्ससाठी एअरवे यूज केला जातो. एअरवे हा प्लास्टिकचा बनलेला असतो आणि यामध्ये पण वेगवेगळे नंबरिंग असतात, कलर कोड असतात आणि या एअरवेचा शेप स्लाइटली कर्व या प्रकारे असतो. ओके, आणि तो बरोबर आपला लॅरिंग्सपर्यंत जातो. माउथपीस पण बोलतात त्याला. ओके, जेव्हा पेशंटला काय बोलतात त्याला फिट्स वगैरे येतात तर अशा पेशंटमध्ये पण टंग बाईट होऊ नये, तर अशा पेशंटमध्ये पण हा एअरवे वापरला जातो. एअरवे इज द लॅरेंजियल मास ऑफ एअरवे, कर्व वाईड ट्यूब लाईक स्ट्रक्चर अँड विथ द इन्फ्लेटेबल कफ. याला इन्फ्लेटेबल कफ पण असतो. या एंडिंगला बलून असतो. ओके, सो इथून एक ट्यूब असते, ती इन्फ्लेट केल्यानंतर जसं तुमचं फोलिस कॅथेटर आहे ते कसं इन्फ्लेट करतात त्याच प्रकारे याला फक्त याच्यामध्ये फ्लुइड इन्फ्लेट नसतं करायचं, यामध्ये फक्त एअर इन्फ्लेट करायची असते. ईटी ट्यूब बघितले, एंडोट्रॅकियल ट्यूब हॉस्पिटलमध्ये वर्क करतात त्यांनी बघितली आहे का श्रुती?
एंडोट्रॅकियल ट्यूब नाही बघितली, आज जाऊन बघायचं आहे, एमर्जन्सी ट्रॉलीवर ठेवलेली असेल. त्या एंडोट्रॅकियल ट्यूबमध्ये ही एंडोट्रॅकियल ट्यूब पण पूर्ण ट्रॅकियापर्यंत जाते. ओके, माऊथमधून घालतात, पूर्ण ट्रॅकियापर्यंत जाते. जेव्हा पेशंटला CPR देतात किंवा इन एमर्जन्सी कंडिशन्स ET ट्यूबिंग केलं जातं, एंडोट्रॅकियल ट्यूबिंग केलं जातं विथ द हेल्प ऑफ लॅरिंगोस्कोप. लॅरिंगोस्कोप हे एक इन्स्ट्रुमेंट आहे जो लॅरिंग्समध्ये, तोंडामध्ये घालतात. त्याच्या पुढच्या साईडला लाईब्लेटला लाईट असते आणि ते लाईटमुळे आतला जो पाथवे असतो तो दिसतो आणि ही लॅरिंगोस्कोप टाकून आतमध्ये ट्यूब इन्सर्ट केली जाते. ओके, त्याच्यासाठी 2 इन्स्ट्रुमेंट यूज होतात, लॅरिंगोस्कोप प्लस एंडोट्रॅकियल ट्यूब. सो सेम ET ट्यूबला पण पुढे सेम कफ असतो आणि या एअरवेला पण पुढे कफ असतो, तो इन्फ्लेट केला जातो, एअरने इन्फ्लेट केला जातो. सो एअरवे इज द लॅरेंजियल मास. इट इज अ कर्व वाइड bore tube with the inflatable balloon at the distal end which is sealed around the laryngeal opening. हे कुठे याचं जे एंड असतं ते कुठे लॅरेंजियल ओपनिंगला सील केलं जातं, म्हणजे तिथे फिक्स बसवला जातो. इट इज अवेलेबल इन व्हरायटी ऑफ साईज. हे वेगवेगळ्या साईजमध्ये यूज होतं, प्रत्येक पिडॅट्रिकमध्ये वेगळं. त्याच्यानंतरच्या मधल्या जे मुलं आहेत 10 ते 15 वर्षाची त्यांच्यासाठी वेगळा नंबर यूज केला जातो, अडल्ट पेशंटमध्ये वेगळं यूज केलं जातं. द प्रिकॉशन्स फॉर द insertions of the airway: move the bed away from the wall, remove the backrest, adopt the position of the patient top of the bedding, facing the patient with your feet in the wall. यामध्ये पेशंटला जेव्हा एअरवे टाकतात तेव्हा इन्स्ट्रक्शन्स असतात, काही इन्स्ट्रक्शन्स फॉलो केले जातात. पूर्ण पेशंटला सुपाईन पोझिशन दिली जाते, पेशंटचं हेड टिल्ट केलं जातं आणि हेडच्या वरच्या साईडला डॉक्टर्स उभे राहतात आणि पेशंटचं हेड टिल्ट करून त्यामध्ये एअरवे टाकला जातो. ठीक आहे. सो प्रोसिजर्स ऑफ insertions of airway: first step is move the bed away from the wall and remove the backrest. पेशंटला जर फाउलर पोझिशन वगैरे असेल तर ती काढली जाते आणि पेशंटला पूर्ण सुपाईन पोझिशन दिली जाते. Adopt the position at the top of the bed, facing the patient with your feet in walk, and the airway can be inserted from the front. Select the airway of appropriate size, then deflate the cuff completely. एअरवे टाकण्याआधी कफ बरोबर आहे का, लिकेज आहे का कफला ते चेक करण्यासाठी आधी एअर इन्फ्लेट केली जाते, परत डिफ्लेट केली जाते. डिफ्लेट द कफ कम्प्लिटली, देन लुब्रिकेट द आउटर कफ. कुठलेही आतमध्ये वस्तू टाकायच्या आधी त्याला लुब्रिकेट केलं जातं. लुब्रिकेट कशासाठी करायचं असतं? आतमध्ये इरिटेशन होऊ नये त्यासाठी आपण लुब्रिकेट किंवा फ्रिक्शन होऊ नये, फ्रिक्शन झाल्यानंतर ब्लिडिंग होऊ नये म्हणून प्रत्येक गोष्ट जी आपण आतमध्ये ओरल कॅव्हिटीमध्ये किंवा कुठल्याही जसं फोलिस कॅथेटर आतमध्ये इन्सर्ट करतानाही आपण लुब्रिकेट करून घेतो. मेक द पेशंट इन सुपाईन पोझिशन विथ हिज अँड हर हेड अँड नेक अलाइन. Extend the patient's head and slightly flex his and her neck. Clink your index fingers as a sling. Advance the airway into the patient's mouth while applying the upper surface to the surface palate. जेव्हा इन्सर्ट करतो तेव्हा या प्रकारे हे पूर्ण असा टाकायचा असतो. तोंडातून इन्सर्ट करताना हा पूर्ण आडवा पकडायचा असतो, जेणेकरून हे जे तोंड आहे ते एका साईडला येईल पेशंटच्या माउथच्या, आणि नंतर थोडं आतमध्ये इन्सर्ट केल्यानंतर त्याची डिरेक्शन डाऊन साईडला करायची. ओके. आतमध्ये इन्फ्लेट करताना जे ओपनिंग आहे ते एका गालाच्या कुठल्याही एका साईडला गेलं पाहिजे आणि थोडं आतमध्ये इन्सर्ट केल्यानंतर जे डाऊन दिशेला त्याचं इन्सर्शन करतात. हे प्रोसिजर डॉक्टर्सच करतात. स्टाफ जे वेल एज्युकेटेड आणि जे ज्यांना ICU आणि MICUचा वगैरे एक्सपिरियन्स असेल असा स्टाफही करू शकतो. GNM सिस्टर्स करू शकतात. एक्सपिरियन्स जसं जसं तुमचा वाढत जातो तसं तसं तुम्ही पुढच्या प्रोसिजर करू शकतात. ओके. while giving the procedure, during this procedure
पेशंटला सुपाईन पोझिशन द्यायची असते, लुब्रिकेट करायचं असतं एअरवे अँड देन इन्सर्ट द एअरवे बाय माउथ अँड देन इन्फ्लेट द कफ विथ एअर. यानंतर प्रोसिजर येते सक्शनिंगची. ही सक्शनिंगची प्रोसिजर सिस्टर्स करतात, त्यामुळे ही प्रोसिजर तुम्हाला शिकायला लागेल. वेन द क्लायंट इज अनेबल टू क्लीन द एअरवे ऑर रेस्पिरेटरी ट्रॅक, जेव्हा पेशंट स्वतःहून सिक्रेशन्स बाहेर काढत नाही किंवा ज्या पेशंटला ट्रॅकियोस्टोमी केलेली आहे अशा पेशंटमध्ये सक्शनिंग केलं जातं. सक्शनिंग म्हणजे व्हॅक्यूम क्रिएट केला जातो आणि आतमध्ये ट्यूबिंग सक्शन ट्यूब टाकली जाते आणि ती सक्शन ट्यूब असते ती सक्शन मशीनला कनेक्ट केलेली असते. त्या सक्शन मशीनमध्ये व्हॅक्यूम क्रिएट केलेलं असतं. ओके, जसं तुमचं घरातलं आहे जे क्लिनिंगचं मशीन आहे व्हॅक्यूम क्लीनर, त्या प्रकारेच यामध्ये सक्शन मशीनमध्ये फंक्शनिंग असतं. सो ते व्हॅक्यूम क्रिएट केल्यानंतर जे सिक्रेशन्स असतात ते जेव्हा आपण ट्यूब इन्सर्ट करतो ते सिक्रेशन्स त्यातून बाहेर निघतात. ओके, आणि ही सर्व प्रोसिजर असेप्टिक प्रोसिजर असते, जेणेकरून पेशंटला आतमध्ये इन्फेक्शन जाणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्हाला स्टराईल ग्लोव्ज यूज करायचे, स्टराईल सक्शन कॅथेटर यूज करायची आहे. थ्रू आउट द प्रोसिजर तुम्ही कुठेही टच करायचं नाही आहे जेव्हा तुम्ही हे सक्शनिंगची प्रोसिजर करत असता. When the client is unable to clean the respiratory tract, secretions with coughing, the nurse must be suctioning to clear the airway. The primary suctioning technique, the oropharyngeal, nasopharyngeal suctioning. यामध्ये दोन प्रकारचे सक्शनिंग केले जातात. नेझल सक्शनिंग पण केलं जातं, ओरल सक्शनिंग केलं जातं. काही वेळेला पेशंटच्या तोंडामध्ये जे सिक्रेशन्स साठून राहतात अशा वेळेला पण सक्शन केलं जातं. फॉर एक्झाम्पल जर पॅरालायसिस झाला असेल, माउथ पॅरालायसिस किंवा नेक पॅरालायसिस झालं, नेक मसल्स पॅरालाइज झाले असतील तर पेशंट गिळू शकत नाही कुठली गोष्ट, तर त्याचे सिक्रेशन्स असतात ते तिथेच साठून राहतात. हे सिक्रेशन्स काढण्यासाठी आपल्याला सक्शनिंग करावं लागतं. ओके, सो जो पेशंट स्वतःहून बाहेर काढत नाही सिक्रेशन अशा पेशंटमध्ये सक्शनिंग करायचं असतं. जो पेशंट कोमामध्ये आहे या पेशंटमध्ये आपण सक्शनिंग करायचं आहे. पॅरालाइज पेशंट आहे या पॅरालाइज पेशंटमध्ये सक्शनिंग करायचं आहे. जे रेस्पिरेटरी ट्रॅकने इंड्यूस झालेले पेशंट आहेत अशा पेशंटमध्ये आपल्याला सक्शनिंग ही प्रोसिजर करायची आहे. तर सक्शनिंगचा आपण पार्ट पुढच्या नेक्स्ट लेक्चरला घेऊया. तो आज आपण इनहेलेशन शिकलोय. डेफिनेशन ऑफ इनहेलेशन, टाइप्स ऑफ इनहेलेशन, जनरल इन्स्ट्रक्शन्स व्हाइल गिविंग द इनहेलेशन and the preliminary assessment of the patient.